मंडळी आई पण आलेली आहे आणि आजच्या जेवणात तर एकदम मेजवानी असा जबरदस्त. तर मेन आयटम याच्या खाली असा आयटम म्हणणं नाही, मेन वस्तू मेन्यू मेनू नाही मेन्यू याच्या खाली. आणि ही भजी पण असत ती डिफरंट असत. मागच्या टायमाला बनवलेलो ना, तुमका बघून वाटत असत की कांदा भजी असत, पण कांदा भजी नाही. तर काय असा तर तुमका थोड्या वेळानंतर कळतला. त्याच्यासाठी पूर्ण तुमका ब्लॉग बघूचा लागतलो. काय याच्या खाली कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी आजचा थंबनेल आणि टायटल बघितला तर आज आमच्या घराकडे एकदम जबरदस्त स्पेशल जेवण आहे आणि ते सगळ्यांच्याच आवडीचं असणार. आणि त्याच्यासोबत अजून एक गोष्ट बनते स्पेशल, आणि ती आईने आत्ता जस्ट बनवायला घेतली. तर पहिली गोष्ट तर आईकडे जाऊया. आणि आज पण आपण जत्रेमध्ये गेलो होतो पण ब्लॉग बनवला नाही, तर शॉर्ट व्हिडिओ येईल संध्याकाळी. आणि एकदम त्याच्यावरती पण आज कमेंट आलेली आहे, तर त्यांना पण दर्शन होईल एकदम भारी मस्त. सो पहिली गोष्ट तर आईकडे जाऊया, कारण आता टाइम झालेला आहे बऱ्यापैकी. कारण आमचं सगळं असं उशिराच चालू असतं सारखं. आजच्या जत्रेवरनं आलोय मी, आणि जायचं कारण पण असं होतं की मित्र आहे एकदम खास ऋषी गाडी, तर त्याचं आमंत्रणच होतं पहिल्यापासून. आणि आईकडे पण सांगून ठेवलेलं. मग गेलो आणि दर्शन वगैरे घेऊन आलोय. कुठचं मंदिर आहे तुम्हाला उद्या संध्याकाळी 4 वाजता बघायला मिळेल. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ब्लॉग बघताय त्या दिवशी संध्याकाळी 4 वाजता. सो जाऊया आईकडे, चला. आईचं काम ऑलरेडी प्रोसेसिंग वरती आहे. खायपर्यंत येईल आई चालू आहे, आईचं काम चालू आहे. तर आई चिरता कोबी. कशाक चिरता आई? भजी करूया आज. मंचुरियन नाही बनत, नाही तर कोबी चिरतावर तुम्ही म्हणशाल मंचुरियन बनतात. तर आज एकदम स्पेशल, आज आई कोबीची भजी बनवता. आला आज पिटी आहे, पिटी बरोबर तोंडात काय नाही. हा, भाजी काय कोण खाणच नाही, तर भजी करूया. त्याच्यामुळे मंडळी चांगली तुमका जेवण एकदम स्पेशल आहे म्हणून. पिटी तर कोबी चिरून झालं काय दाखवते. कोबीची भजी पहिल्यांदाच करतो आम्ही. कोबीची मंचुरियन आम्ही खूप वेळा केलो, इतके वेळा केलो काय विचारू ना. काय मंचुरियन कधी पण, भजी करून बघूया. भजी करून बघूया. कोबी तर आईचं मस्तपैकी कापून झालेलो. आणि आता पुढची प्रोसेस आता काय, त्यात कांदे देऊन टाकूया. असेच कापून टाकूया, कारण जेव्हा कांदे भाग झाले तेव्हा लोक कोबीचीच भजी भाजीत. मी खाल्लेलं आहे तेव्हा. काय खाल्लं? दुकानावरती कांदा ना असं कापू का, मग असं सुकं जातं. असं आडवं कापलं काय. झटपट रेसिपी, तोंडात पण जातात मस्त. पिटिया बरोबर ना, पिटियावर तोंडातच. पिटियाची माझ्या पावसाळ्यात जातात जबरदस्त. मना केला पण बऱ्याच दिवसांनी पेटी केलो आम्ही, खूप दिवस झाले ना. पिटी नाही, बटाट्याचा सांबारा नाही, तर पहिल्यांदा रोज बटाट्याचा सांबारा. लॉकडाऊन तर बटाट्याचा सांबारा खाऊन कंटाळलो. लॉकडाऊन नाही, हल्ली पण आपण मागे लॉकडाऊन मध्ये खाल्लं नाही बरं. सुरुवातीक जेव्हा काय गावा नाही होता तेव्हा तर बाजारच बनवते. बटाटे आणून ठेवलेले, चिकन आणि बटाटे. लोक चिकन खायत नाही, आम्ही रोज चिकन कधी नंतर बाहेर जसा म्हणजे जरा जरा जाऊ हडसुंदडे पोल्ट्रीवाल्याने नंतर हे केले ना, खूप सूट दिलेली. त्याच्यामुळे जे चिकन खाऊची सवय लागली ते आता काय विचारू नका. हे बघ कांदा पटकन मोकळं जातं असं. मस्त. त्याच्यात टाकूया थोडं हातावर घासून टाकूया. हे आला लसूण हिरवी मिरचीची पेस्ट. मसाला पण टाकू शकताय, असं काही नाही. मीठ टाकते, मीठ. थोडं मळून घेऊया, पाणी सुटतं ना. सेम कांदे भजी करतो तसेच कांद्याचे. तर कांद्याच्या जागेवरती कोबी इतक्याच. त्याच्यात टाकायचं बेसन. बेसन ऍड करूया आता. जसं व्हाय तसं टाकायचं थोडं थोडं. याच्यात थोडं लाल मसाला टाकाय.
पीठ तयार आहे. आपला पीठ रेडी. जत्रेक भाजून नेऊ होईल. जत्रे खपाक शकतात. कपा नाही आपणच खाऊ. पुडिया खाना घेऊन जायचे. लोक इकत आणून खातली, आपण पिशेतले आपलेच पुडिया काढून खायचे. नारळ करून घेऊन जाऊ गोई. हो, चाय आणि भजी. थर्मास असं आपलं ना. थर्मास असा. तेल तापत तेल आपला रेडी झालेला असा, कारण तेल ठेवून बरोच वेळ झालेलो हा. फास्ट करूच आहे ना. बघ बघ बघ. येस. तेल परफेक्ट आपल्याला आहे ना. अंदाज बरोबर असता आणि असं सर्च करू गेला तर थोडा अडे जाता. बऱ्याच दिवसांनी तुम्ही रेसिपी नाही बनना, घराकडे बनता, पण असं बघताय. आमच्या जेवणाबरोबरची तयारी आहे. जेवणाबरोबरची तयारी आहे. बाहेर मी दुकानावर खाल्लेलं आहे. आता घरातले बघूया कशी जातात. दिसतात तर एकदम जबरदस्त, आणि कलर पण इला मस्त गोल्डन ब्राऊन, क्रिस्पी पण वाटतात. टेस्ट करूक टाइम असा अजून थोड्या वेळानंतर. बघता बघता आपली सगळी रेडी झालेली आहेत मंडळी, आणि ही फक्त अर्ध्या कोबीची असत. केवढं कोबी होतो? 20 रुपयाचं कोबी. 10 रुपयाच्या कोबीत. हा, मस्त होतो 20 रुपयाचं कोबी मा. हो. हा, अर्ध्या भागाचे सांगतो. अर्ध्या भागाचे. तर घेऊन येऊया एक सामान आता सगळा आमच्या वळेत हॉलमध्ये. मेन वस्तूच मी घेऊन येलो येताना बरोबर आपल्या. येवा चला. पण जागा धरलो. रोजचा काम हा मंडळी. रोजचा आमचा काम असा, दिव्या ताटा वगैरे बाकीचा सगळा घेऊन येतात. त्याच्यानंतर बाबू आणतलो पाणी सगळ्यांचा, आणि आई कुकर आणि आमटेचं टोपाणी, आणि मग आणल्यानंतर रोज आईच वाढता. फक्त दिव्या अरेंजमेंट करून ठेवताला सगळा. आज दिव्या नाही, हा दिव्या पण जत्रेक गेला, त्याच्यामुळे टेस्ट नाही करणे आई का जेवणी. फायनली आपली आई पण इल्लेली असा. सगळ्यात आधी भूक लागता ती बंटॅक. तर पहिला भजा असा तर आम्ही बंटॅक घालूया. म्हणते तू चालू कर. तर पिठी कोणाकोणाक आवडता, पिठीसाठी एक कमेंट, एक लाईक होऊन जाऊन दे. आणि खरोखरच जर तुमका आवडत असाल तर शेअर केला तरी हरकत नाही ब्लॉग. कधी कधी आपण ना कसं करतो, करूच कंटाळा करतो आणि विकत आणून बघतो. हा, पण आता बघा 10 रुपयाची कोबी किती झाली. जेव्हा आ करा मंडळी. एकदम जबरदस्त. पहिली गोष्ट तर क्रिस्पी असत, आवाज तुमका येईलच असतो, त्याच्यामुळे मी असं होते. आणि खतरनाकच. जर ग्रीन चटणी असत तर एकच नंबर. येवा. आज आईची आधी मी टेस्ट करतोय. आईने सांगण्यात मनात तुला वाटतं मी अजून टेस्ट करता. हा, हिनं करतानाच खाल्या ना मंडळी. आम्ही वळ्यात बसलो ते आईन फायदा उठायला नाही. पहिली टेस्ट मीच करून बघले, कशी झाली. भारी झाली. सोनू चल. चला. आमच्या बसाच्या जागा पण ठरलेल्या असतात. हा, मी काय महेश बसतोय. आपण जाई बसलो होतो सर. पप्पा होय, तारक मेहता थंय, दिव्या थंय, बाबू होय, आई होय. जागाच ठरलेल्या. म्हणतो होय. सो अशा प्रकारे सगळे आता बसलेले आहेत. सगळ्यांची आपापली कामं झालेली असत. तर येवा जोक. रोजचा प्रश्न नाही काय त्याला, रोजचा निमंत्रण. या जोक. जेवायला या. जेवण तर आपलं झालेलं आहे. आणि कशी वाटली आजची मेजवानी कमेंट करून नक्की सांगा. बाहेर तर कुठे गेलो नव्हतो. ब्लॉग आजचा घरीच झालेला आहे. अशा प्रकारे ब्लॉग नॉर्मल होता, पण हॅपीनेस रोज असतो तेवढाच होता. तर अशा प्रकारे आपला एक सुंदर दिवस गेलेला आहे आजचा. आता एका नवीन दिवसाची वाट. सो मंडे आता काही नाही, जातो मस्त ब्लॉग एडिट करायला. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.